हे फ्रॉक कोणाला घेते? काव्याला. तुम्ही पसंत करा ना कलर. कलर तुम्ही देतो त्यांना. हा जांभळा कलर घेतले का ते? 10,000 रुपये ना? किसके लिए? भाईसाठी. भाईसाठी. भाई चड्डा घ्या. सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघतात ना. नमस्ते. आज आम्ही मार्केटमध्ये चाललो आहे आतेला घेऊन फिरायला आणि थोडीशी आतेसाठी शॉपिंग पण करायची आहे. तर आपण आता मार्केटमध्ये जाऊया आणि मार्केटमध्ये जाताना असा मास्क लावायचा. आता आमचा हात थोडा कमी दुखतोय, म्हणजे हात दुखत नाही होता तरी पण आणि दुखत पण नाही आहे. चांगलं वाटतंय, बरं वाटलं. रुमाल बघ त्याने मम्मी, प्रत्येक रुमाल त्याने वरती करून टाकलेत ना. घडी कधी मारायची? हाँ, ये फोल्ड कभी करेगा? 1 घंटे में हो जाएगा. ये सबका रेट किती रुपये है? 30 रुपयाला एक जोडी का? कोणते पण एक पॅकेट आहे, म्हणजे 2. काचे कोणते आवडली? हे काढ, हे निकाल. घेतले का ते? 10,000 रुपये ना? आतमध्ये बरोबर नाही. ही आणि ही ना. ही पण छान आहे आणि ही बांधली तर छानच आहे. हे दोन्ही पण छान झाले. कोणती आवडली तुला? तुम्ही पसंत करा ना कलर. कलर तुम्ही देतो त्यांना. हा जांभळा कलर पण छान. जांभळा आहे. जांभळा आहे. कोणता कलर नाही तुमच्याकडे? कुठला नाही ते घ्या. हिरवा देऊ. हिरवा पण छान. एक कलर आहे का तुमच्याकडे? असं नको, असे सर नको आहे. तुम्हाला साड्या नाही आवडत आहे? आवडत नाही असे नाही, आवडतं. कोणती म्हणजे कोणत्या प्रकारची साडी हवी तुम्हाला? बाहेर लावलेले प्रिंटेड पाहिजे का? असे प्रिंटेड पाहिजे. तेच बोल, प्रिंटेड मध्ये कमीत तर नाही, प्रिंटेड पाहिजे तर चांगल्यातली फॅन्सी दाखवा एक मस्त वाली. तेच बोल. भारी नाही देत तुम्हाला. सिम्पल पाहिजे तर हे भाई सिम्पल प्रिंटेड आहे. चांगले हे सरळ सिम्पल आणि सोबत प्रिंटेड. हे पॅटर्न घेऊन जा ना. त्याच्यामध्ये तर कलर पण आहे माझ्याकडे. हे बघा किती व्हरायटी आहे. कलर बघा किती. हे बघा, ही तशी ही पण तशी. ती पाहिजे तर ती देतो काढून. नाही ही पण एकदम छान. तुम्हाला अशा आवडतात का? पण आवडतात. आणि ही कशी आहे? दाखव, हे दाखव. हे फ्रॉक कोणाला घेते? काव्याला. काव्याला ना. हे बघा अशामध्ये दाखवा ना. मोठी द्या. दुसरं अजून काय पाहिजे पहिले बघून घ्या, पण नंतर काढतो. पण छान आहे, अशी पण छान आहे होते. हे बघा, ही पण छान आहे ना. हा, अशातली एक आहे. म्हणजे सांगतो तुम्हाला. 2 घे. ये डेकोरेशन के लिए रखने का वही क्या? सेकंड पट्टी में बाजू में रखने के लिए 100 पीस का. अंधेरे में ज़्यादा लाइट आएगा? हाँ.
चॉकलेट एकदम बंद करू ते सिंपल दाखव ना तुम्हाला सेम येणार पाहिजे असे ही हिल्स की आहे एकदम ही थोडी हिल्स वाली आहे. जेवण होतं जेवण होतं हा छान आहे ना हा पण छान आहे. हे 1 2 हा बरोबर आहे ना हा. आणि दुसरं दुसरे 2 याला उज्ज्वलक 2 घे पण ह्याच्या अशा दुसरे पाहिजे डब्बल एक. हा कसा वाटला हा पण छान आहे छान आहे ना पण त्याच्यात दे मला हे आम्हाला कोण भेटले आता परत सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघतात ना. तुम्ही राहिला कुठे ते सांगा. आला आला फोटो आला आता. आला ना चेहरा बिरा पुसताना आला असेल. बरोबर आला त्याला विचार आपण खावला नवीन आहे. एकदम छोटा नहीं है एकदम छोटा नहीं एकदम छोटा चीज़ है कम बिकते ऐसा बड़ा बड़ा तरीका छोटा जितना आता है बड़ा रहता है. छोटे में आपको डबल चाहिए तो डबल ले लो. मीच दिसते मला. उलटा पकडले त्याला अच्छा हा भाई त्याच्या हात दुखायला लागले असते. आहे ना सोम हाय कर त्याला पाय धुवून जाऊया आतमध्ये. आता तुम्ही तो टायटल वाचलात ना की तिकडे लिहिलं आहे की गावाला जायच्या अगोदरची शॉपिंग. आम्ही गावी 3ऱ्या दिवशी जाणार आहे ह्या व्हिडिओच्या 3ऱ्या दिवशी. ह्याच्यात तुम्हाला सर्व शॉपिंग दिसते पण ह्याच्यात खाण्याची आम्ही शॉपिंग नाही केलेली आहे. खाण्याचे जेवढे पदार्थ आहे ते मी उद्या घेऊन येणार आहे म्हणजे ते जरा अजून फ्रेश राहतील ना. हे फक्त कपडे आणि बाकी सर्व रिलेटेड घेतलेले. आता तुम्ही बघा काय काय घेतलं ते. काढा दोघांनी काढा नाही एक एक काढत बसला ना लेट व्हायचं. हे आपल्या काव्यासाठी फ्रॉक घेतले. हे हात आहेत. काय बाई कसे आहेत येईल ना. हां एक घेतली नाही एक 2 घेतले. 2 फ्रॉकी घेतले. हे वरती जॉकेट आहे. त्याच्यावरती जॉकेट आहे बघतो. आणि आत्याने काय काय घेतलं दाखवा इकडे. अरे वा काय भारी भारी घेतलेलं आहे भाई तुम्हाला. हे बघ याच्यावर हे जॉकेट आहे बापू. हे काय तांब्या घेतलेला ना आपण आपल्याला भाई देवारात ठेवायला तांब्या है ना. तो आपला मोठा आहे ना. बापू त्याला पैसे मी नागपंचमी होती ना हां त्याच दिवशी नेऊन दिले. हां तेच बोललो. नाही बोला जर आता जाऊन पकडलं असतं. पकडला असता तुम्ही. मग दोघांना वाटली नाही ती. हा मग बरोबर माझा हिसाब आहे तो. आता काय ते दाखवा काय काय आहे बाकीचं. हे बांधणीची साडी आहे. ही आजीसाठी ना. ही आजीसाठी नऊवारी आहे ना. नऊवारी आहे. छान आहे. ही मी खास आजीला का घेतली माहिती आहे का. आजीची ऋषी आहे ना. ऋषीचा उपास असतो ना आजीचा गणपतीला तेव्हा घेतले. ठीक आहे आपला हा कॅमेरा हवेत जाऊ दे नाही तर लय प्रोडक्ट टाइम लागतील यायला.
जरा पटापट काढूया आपण. विकणारे कसे काढतात पटापट? हे आतेला टॉप. हे बप्पी आतेला टॉप बरोबर ना? नाही हे बप्पी आतेला नाही. नाही कोणत्या तरी एका आतेला टॉप आहे. ती असते ना. हा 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 हे उज्ज्वल आतेला टॉप घेतलेला आहे. ती ड्रेस घालते ना चांगले चांगले. हा हे बघा तिला उज्ज्वल आतेला टॉप बघितलं. आता हा बप्पी आतेला टॉप छान आहे ना. हे दोघं चला घडी मारा कार्यक्रम. पिशवी घ्या प्रत्येकाची. इथे आम्ही घेतलेली आहे आमच्या ह्या आत्तेसाठी साडी. नेसून दाखवतो काय वर उठून. दुकानदार कसे एकदम प्रोडक्ट हे करतात तसं मी करतोय. छान आहे ना. मस्त आहे. त्यांच्या आवडीची बोल तुम्हाला जे आवडतात तीच घ्या. तर आधी तुमची पॅक करा. त्याच्या हाताने घेतले रुमाल आणि कानातले आणि ते सर्व कटलरी. आणि ते माझ्यासाठी ना खूप दिवस झाले मला ना व्हाईट हे काय डिफेक्टिव्ह आहे. नाही निघाले फक्त ते धागा आहे ना. मी मला घेतलं व्हाईट टी शर्ट प्लेन व्हाईट टी शर्ट. कोण कोण कॉम्प्लिमेंट केला की मी व्हाईटमध्ये छान दिसतो. तुम्ही व्हाईट टी शर्ट घेतला एक. किती उशीर लागला व्हाईट शोधायला. पण तो व्ही नेक पाहिजे होता ना मला. मी इथे घेतलेलं आहे घरात घालण्यासाठी चप्पल. आणि इथे बघा काय घेतलेलं आहे. हे घेतलेलं आहे मी चड्डी किसके लिए बाईसाठी. भाईसाठी. भाई चड्डा घ्या. आणि इथे आम्ही घेतलेलं आहे ब्लॅक जीन्स आत्याच्या मुलासाठी. आणि बघा घेतलेले आहेत हे घेतलेलं आहे शर्ट आत्याच्या मुलांसाठी. 2 मुलं आहेत ना. एक आत्याला 2 मुलगे आहेत. 2 छान आहेत ना. आणि इथे आत्यासाठी घेतलेली आहे चप्पल. अरे शॉपिंग. हे कानातले आणि ते सर्व दाखवलेले आहे सर्व. तरी बघा तुम्ही झूम करून. आणि इकडे मला घेतलेले आहेत ट्रॅव्हलिंगसाठी. ठीक आहे ना रिस्क नाही घ्यायचं कशी आहे ना. आणि इकडे बाकी नॉर्मल. गावी जायच्या अगोदर झाली शॉपिंग नॉर्मल आहे ना. आता गावच्यांनी व्हिडिओ बघितला त्यांना तर माहिती पडलं कोणासाठी काय काय आणलेलं आहे. हा बाकी खाण्याचे पदार्थ ज्यांनी डिमांड केली आहे त्यांना उद्या जाऊन मी आणणार आहे. आता एवढं तुझा हात दुखतं वॅक्सिन घेऊन तुझ्यासारखा ना. दिलू आवडलं तुला. दिलू हे बघ चढेल नको नको. हे बघ आत्तेचा आहे. हा टच केला त्याला आउट झाली. ते बरोबर बघते बरोबर काय काय आणलंय ते. हा बरोबर बघ. किती दिल्या पप्पू. अशी होती नॉर्मल शॉपिंग ना मम्मी. गावाला जायच्या अगोदरची छोटी शॉपिंग. तुम्हाला एक आनंद तर होणार आहे की आता लवकर त्यांना गावचे व्हिडिओ दिसणार आहे. गावातले सर्व व्हिडिओ दिसणार आहेत ना. नेचर एन्व्हायरमेंट आपलं घराच्या बाजूचे झाडं सर्व काही दिसणार आहे. पण व्हिडिओ आवडला तर काय करा येईल असं फिरा इकडे तिकडे. चेक करते ती कुठे पण फिरते ती. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि इकडे पॅकिंगचा कार्यक्रम चालू आहे. बसली बघ. झाली.